झी मराठी, चर्चाही होणारच। सातवे तालुका पन्हाळा इथं वारणा समूहाच्या मायमाऊली स्वर्गीय शोभाताई विलासराव कोरे आईसाहेब यांच्या 5व्या स्मृतिप्रित्यर्थ श्री सोहन अशोकराव दळवी सरकार यांनी सातवे गावातील विद्यार्थ्यांना संरक्षण विमा कवच व महाराष्ट्र शासनाच्या बालभारती या संस्थेमार्फत प्रकाशित केला जाणारा दिवाळी किशोर विशेष अंक मोफत प्रदान समारंभ वारणा उद्योग समूहाचे व कोल्हापूर जिल्ह्याचे युवा नेते माननीय विश्वेश निपुणराव कोरे साहेब यांच्या हस्ते देण्यात आला। यावेळी सातवे गावचे माजी सरपंच संजय दळवी सरकार, माजी सरपंच राजाराम पवार, वारणा बँक संचालक विनायक बांदल, जयसिंग पाटील, कुमार कनसे, सातवे गावचे उपसरपंच महेश जाधव, अरुण वाळके, सतीश पवार, सायप्पा गोरड, अमर निकम, संदीप माळी, जितेंद्र चव्हाण, शुभम लट्टे, सागर पाटील, राजेंद्र जाधव दादा, राजकुमार इंगवले आदी मान्यवर उपस्थित होते। विनोद शिंगे, कुंभोज।